फ्रेंड्स, मी मनीषा वारंग स्वागत करते आपलं वुलन वंडर स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर। तुम्हाला मी जो स्कार्फ की मफलर जी दाखवली तिचे मी टाके कसे घेतले आहेत ते आता सांगते। इथे मी सळीवर 14 टाक्यांचं कास्टिंग केलेलं आहे आणि आता हे 14 टाके मी तुम्हाला कसे विणायचे ते सांगते। तर जी आपली सरळ बाजू आहे ना ती सरळ सरळ टाक्याने विणायची, म्हणजे सुलट टाकाचे 14च्या 14 टाके आपल्याला सरळ बाजूचे सुलट टाक्याने विणायचे आहेत। हे मी आता सुलट टाका विणत आहे। ही आता माझी पहिली रो चालू आहे आणि ह्या पहिल्या रोचे मी सगळे टाके सुलट सुलट विणत जाणार आहे। उलट बाजू चालू झाली आणि आता उलट बाजूचे पण मी सगळे रो, म्हणजे ही दुसरी रो चालू झालेली आहे आणि ती मी पूर्ण उलट टाक्याने विणत जाणार आहे। जे 14 टाके सळीवर आहेत ते 14च्या 14 टाके मी उलट उलट असे विणत जाणार। आता ही सरळ बाजू आलेली आहे आणि ही सरळ बाजू पण मी सरळ सरळ सुलट टाक्याने विणत जाणार। असे मी एक बाजू म्हणजे सरळ बाजू सुलट टाक्याने विणणार तर उलट बाजू उलट टाक्याने विणणार, असे मी 1 ते 10 रो बनवणार आहे। आता इथे मी 1 ते 10 रो सरळ, पूर्ण बाजू सरळ आणि दुसरी बाजू उलट टाक्याने बनवली आहे। आता इथून मी 1 टाका कमी करते आहे। 11वी रो आहे आणि 11व्या रो मधून मी ही 1 टाका कमी केला आणि बाकीचे टाके सरळ सरळ असे विणत गेली, म्हणजे जशी माझी विण आहे त्याप्रमाणे मी पूर्ण ती रो विणत गेली। आता एकूण माझ्याकडे 14 टाके होते, आता त्याच्यातून मी 1 टाका कमी केल्यावर माझे सळीवर आता 13 टाके राहिले। उलट्या बाजूने पण मी 1 टाका कमी करणार आहे, पण आता इथे उलट बाजू आहे आणि उलट टाका आहे म्हटल्यावर उलटच मी
टाका कमी करणार. पहिला टाका उलट विणला, दुसरा टाका उलट विणला आणि पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून काढला. अशा प्रकारे मी एक टाका इथे कमी केला आणि आता बाकीचे राहिलेले 12 टाके मी उलट उलट विणत जाणार आहे. हे सगळे टाके मी उलट विणणार. पुन्हा एकदा सरळ बाजू आली आणि पुन्हा एकदा मी सरळ बाजूवरनं एक टाका कमी करणार. हा टाका मी सरळ विणला, पहिला टाका सरळ विणला, दुसरा टाका पण मी सरळ विणला आणि पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून काढला. अशा प्रकारे माझा एक टाका कमी झाला आणि आता ही पूर्ण जे टाके राहिलेत ते मी असे सरळ सरळ विणणार आहे. हे सळीवर 8 टाके राहीपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूतून एक एक टाका प्रत्येक वेळेला कमी करायचा आहे. आपल्या सळीवर फक्त पट्टीसाठी 8 टाके राहिले पाहिजेत. अशा प्रकारे मी प्रत्येक वेळेला सरळ बाजूतून एक टाका कमी करणार आणि उलट्या बाजूतून एक टाका कमी करणार आणि सळीवर 8 टक्के येईपर्यंत विणणार. आणि इथे आता तुम्हाला कळलं असेलच की आपण म्हणजे टाका कमी कसा करतो. तर आपल्याला टाका अशाच पद्धतीने कधी पण प्रोजेक्टमध्ये कमी करायचा आहे की पहिला टाका विणायचा, दुसरा टाका पण विणायचा आणि मग पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून काढायचा. म्हणजे ते 2 टाके असतात त्याचा 1 टाका करायचा. अशा प्रकारे आपल्याला एक एक टाका कमी करत जायचे. इथे आता आपल्याला टाका कसा कमी करायचा हे पण समजलं ह्या प्रोजेक्टमध्ये. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला टाके सळीवर म्हणजे आता आपले जे टाके आहेत त्याच्यामध्ये आपल्याला जर का जास्तीचे टाके कोणत्या प्रोजेक्टसाठी घालायचे असतील तर ते कसे वाढवायचे हे पण आपल्याला शिकायला मिळणार आहे. तर आता इथे आपल्याला टाके कमी करायचं समजलं आणि आता माझ्या इथे सळीवर 8 टाके झालेले आहेत. आता ह्या 8 टाक्यांची विण आपल्याला आता जशी होती तशीच करत जायचं आहे. म्हणजे एक बाजू पूर्ण सरळ सरळ विणत जायचं, सुलट बाजूने सरळ बाजू आणि उलट बाजू उलट उलट टाक्याने आपल्याला विणत जायची आहे. आता मी पूर्ण 8 टाके जे राहिलेत आपले ते सरळ सरळ विणणार आहे. आता इथे कुठेच मी टाका कमी करणार नाही कारण आपल्याला 8 टाक्यांचीच पट्टी बनवायची आहे. ही विण मी इथे यासाठी घेतली आहे कारण की ही विण जर का पट्टीला आपण घेतली आहे तर ती अशी रशीसारखी होते कारण ही विण पाठीमागच्या बाजूने गुंडाळली जाते ऑटोमॅटिक. म्हणजे अशी गुंडाळत जाते म्हणून मग ती रशीसारखी होते आणि मग ती आपल्याला मफलर किंवा स्कार्फला व्यवस्थित अशी गाठ बांधता येते मानेभोवती. म्हणून इथे मी ही विण घेतली आहे आणि दिसायला पण छान दिसते. अशाच पद्धतीने मी सरळ बाजू सरळ सुलट टाक्याने विणणार आहे आणि उलट बाजू उलट टाक्याने विणत जाणार आहे. अशा प्रकारे ही आपली स्कार्फची पट्टी विणून झालेली आहे. सळीवर 8 टाके राहिलेले आहेत आणि ही पूर्ण सरळ बाजू आहे. आता ती मी मोजून दाखवते. जवळजवळ ही आपल्याला 11 इंच मी पट्टी विणलेली आहे इथे आणि सेंटीमीटरमध्ये झालं तर 28 सेंटीमीटरची पट्टी झालेली आहे.
ही पट्टी आता बघितलं की हिचा शेप कसा वाटतोय की एकदम अशी रशीसारखी गोल गोल वाटते आहे आणि ती त्यामुळे गाठ बांधायला तिच्यावर सोपं पडतं. आता आपण प्रत्येक वेळेला उलट बाजूनी टाके वाढवत जाणार आहोत. पहिला टाका आणि शेवटचा टाका जसाच्या तसा विणायचा. हा दुसरा टाका घेतलेला आहे मी आणि दुसरा टाका मी आता हा उलट विणला आहे आणि अजून मला त्याच्यामध्ये एक टाका वाढवायचा आहे म्हणून धागा पाठीमागे केला आणि सरळ टाका त्याच टाक्यामध्ये विणला. म्हणजे अशा प्रकारे मी एकाचे 2 टाके केले. आता पुढचा टाका परत मी उलट जसाच्या तसा विणला आणि त्याच्या पुढच्या टाक्यात मी परत एक टाका विणला. परत त्याच्या पुढचा टाका उलट जसाच्या तसा विणला आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये मी अजून एक टाका विणला आहे. उलट टाका विणला आणि त्याच टाक्यामध्ये एक सुलट टाका विणला. अशा प्रकारे मी एकाचे 2 टाके विणले. आता इथे 2 टाके राहिलेत, मी ते जसेच्या तसे उलट उलट विणणार आहे. नेहमी लक्षात ठेवा की सुरुवातीचा टाका आणि शेवटच्या टाक्यामध्ये आपण कधीही टाके वाढवायचे नाहीत, कारण की ती आपली बॉर्डर लाईन असते, म्हणजे ॲज स्टिच असतो. तर तो चांगली तिकडची जी विण आहे ती चांगली दिसण्यासाठी आपल्याला जसंच्या तसं त्यांना ठेवायचं असतं. आता ही आपली आली आहे सरळ बाजू आणि त्या सरळ बाजूने आपण सगळे टाके जे आता आपण वाढवलेत मागच्या बाजूने ते सगळे टाके जसेच्या तसे सुलट सुलट विणत जाणार आहोत. पहिला टाका आणि शेवटचा टाका आपण जसाच्या तसा ठेवणार आणि जे मधले टाके आहेत त्यामध्येच आपण एक एक टाका वाढवणार आहोत. आता ही मिळाली आपल्याला पुन्हा उलटी बाजू, म्हणजे जेव्हापासून आपण टाके वाढवलेत तर ही तिसरी रो. आता ही उलट बाजूची तिसरी रो मिळालेली आहे आणि ती आपण जशीच्या तशी विणणार आहोत. ह्या उलट रोमध्ये आपण एकही टाका वाढवणार नाही. आपण एक अल्टरनेट उलट रोमध्ये टाके वाढवत जाणार आहोत. आता हिच्यात वाढवला नाही तर हिच्या पुढची जी उलट बाजू येणार त्यामध्ये आपण एक टाका सोडून एक टाक्यामध्ये आपण टाके वाढवणार आहोत. ही आता पुढची रो आहे सरळ बाजूची आणि ती जशीच्या तशी म्हणजे सरळ टाक्यांची विणत जाणार. सुलट टाका सुलट टाका सुलट टाका विणत जाणार. लक्षात ठेवा की आपल्याला सुरुवातीचा आणि शेवटचा टाका ॲज स्टिच म्हणून आपण त्याला वापरतो, मग तो जसाच्या तसा ठेवायचा असतो आणि मधले जे टाके येतात त्यामध्ये आपण आपले टाके वाढवायचे आहेत. हा पहिला टाका आहे तो मी जसाच्या तसा काढला. पुढच्या टाक्यामध्ये मी वाढवणार आहे. वाढवण्यासाठी पहिले काय केलं, ही उलट बाजू परत तो धागा पुढे सरकवून त्याचमध्ये एक सुलट टाका टाकला. त्याच्या पुढचा टाका परत सरळ आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये मी अजून एक टाका वाढवणार आहे. परत एक सरळ म्हणजे उलट टाका जसाच्या तसा विणला आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये मी एक उलट टाका विणला आहे. म्हणजे एक टाका जसाच्या तसा उलट विणायचा आणि त्याच्या पुढच्या टाक्याचे एकाचे 2 टाके बनवायचे. परत त्याचा पुढचा टाका एक जसाच्या तसा विणायचा आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एकाचे 2 विणायचे. असे प्रत्येक वेळेला आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला मिळालेली आहे आपल्या स्कार्फची सरळ बाजू. ती जशीच्या तशी सरळ सरळ टाक्यांनी विणत जाणार आहे. स्कार्फची सरळ बाजू आपल्याला जशीच्या तशी सरळ सरळ विणायची आहे. तिथे कोणताही टाका वाढवायचा नाही आहे. आपल्याला टाके फक्त उलट बाजूनेच वाढवायचे आहेत. उलट बाजूने पण अशा पद्धतीने वाढवायचे आहेत की
एकदा उलट बाजूवर टाके वाढवले तर त्याच्या पुढच्या उलट बाजूवर आपल्याला टाके वाढवायचे नाही आहेत. तर त्याच्या पुढच्या उलट बाजूवर म्हणजे तिसऱ्या ओळीवर तिसऱ्या रोमध्ये आपल्याला आपले टाके वाढवायचे आहेत. अशा पद्धतीने मी आता टाके वाढवत गेली आहे आणि आता 8 टाके होते, जे आपले 8 टाके होते त्याचे मी जवळजवळ 113 टाके विणलेत. ही आता सरळ बाजू आहे आणि सरळ बाजू मी सरळ टाक्यांनी विणत चालली आहे. जिथे आपल्या पट्टीला 8 टाके आपण विणले होते ते आपण अल्टरनेट उलट बाजूने वाढवून 113 टाके सळीवर बनवले आहेत. आणि आता 113 टाक्यांमध्ये आपल्याला स्कार्फचं मधलं जे पॅटर्न आहे ते बनवायचं आहे. मी इथे 113 टाक्यांपर्यंत वाढवत गेली आहे. आणि 113 टाके मी इथे यासाठी घेतलेले आहेत कारण मी जी वूल वापरली आहे म्हणजे जी लोकर वापरली आहे ती बेबी वूल आहे, म्हणून मी तिथे 113 टाके बनवले आहेत. जर माझी वूल जाड असती तर मी 80, 85 किंवा 90 असे टाके तिथे घेतले असते. पण आता माझी वूल खूप बारीक आहे, म्हणजे धाग्यासारखीच असते बेबी वूल थोडीशी बघायला गेलं तर, म्हणून मी ती 113 टाके त्याच्यावर विणले आहेत. हा माझा पहिला भाग आहे आणि पहिल्या भागात मी फक्त तुम्हाला पट्टी स्कार्फची कशी विणायची ते दाखवलं आहे. त्याचा दुसरा भाग पण मी अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्ही वुलन वंडर स्टुडिओ या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल. धन्यवाद. थँक्यू.